केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आमदार नितेश राणे व त्यांच्या खासगी सुरक्षा रक्षकांवरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी देवगड तालुका युवासेना प्रमुख गणेश गावकर यांनी लेखी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्याकडे केली आहे। काल देवगड ग्रामीण रुग्णालयासंदर्भात चर्चा करत असताना आमदार नितेश राणे आणि त्यांच्या खाजगी सुरक्षा रक्षकांनी जो काय त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आणि माझ्यावर जो बॅड हल्ला केला त्या संदर्भात आज SP साहेबांशी त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही या ठिकाणी आज जिल्ह्यात आलेलो आहोत आणि आज त्यांना पत्रव्यवहार केला आहे। त्यांचे खाजगी सुरक्षा रक्षक आणि आमदार हे माझं अपहरण करण्याचा प्रयत्न करत होते। माझ्या हातापायाला उचलून ते मला गाडीतनं जाऊन आपण बाहेर जाऊन चर्चा करू अशी त्यांची वाक्य होती, पण ते माझा काहीतरी घातपात करण्याची शक्यता होती, म्हणूनच मी त्या ठिकाणी गेलो नव्हतो आणि त्यांची तक्रार करण्यासाठी आज आम्ही SP ऑफिसला आलेलो आणि आज त्यांनी SP साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रामीण जे तुमचं देवगड पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तक्रार करा, त्या पद्धतीत आता तक्रार करणार आहे आणि त्यांच्या या सगळ्या गोष्टींना आम्ही भीक घालणार नाही। शिवसेना, युवासेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, देवगड तालुका आणि संपूर्ण जिल्हा हे त्यांना जसंच तसं उत्तर देईल। आमदार नितेश राणे यांनी ग्रामीण रुग्णालयाच्या संदर्भात युवासेनेचे सन्माननीय गणेश गावकर यांच्या संदर्भात जी काही दडपशाही केली, गणेश गावकर यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यासाठी किंवा तिथून त्यांच्या बॉडीगार्डने जो त्रास दिला या संदर्भात आमदार वैभवजी नाईक असतील आणि आमचे सर्व मालवण देवगड तालुक्याचे सन्माननीय ज्येष्ठ सर्व पदाधिकाऱ्यांच्या समेत पोलीस अधीक्षकांची आज भेट घेतली आणि गणेश गावकर यांच्या जीविताला सन्माननीय आमदार नितेश राणे यांच्यामार्फत धोका असल्याचं सन्माननीय पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणलं आहे। पोलीस अधीक्षकांनी या संदर्भात आम्ही योग्य ती खबरदारी घेऊ अशा प्रकारचं आश्वासन दिलं आणि या संदर्भात पोलीस या असलेले पोलीस निरीक्षक सन्माननीय बगळे यांनी जो काही पक्षपातीपणा जो केलेला आहे त्या संदर्भात सुद्धा अधीक्षकांच्या ही गोष्ट निदर्शनास आणलेली आहे। त्या संदर्भातले काही व्हिडिओ पोलीस अधीक्षकांना सुद्धा आम्ही दाखवण्यात आलेले आहेत, त्यांना काही व्हिडिओ पाठवण्यात आलेला आहे आणि बगळे यांचं जे काही पक्षपातीपणाचं जे धोरण आहे एकंदरीत 3-4 वर्षे ते देवगड तालुक्यामध्ये काम करत आहेत। एकंदरीत नितेश राणेंच्या सांगण्यावरूनच ते त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या काम करत आहेत आणि म्हणून बगळे यांच्यावर सुद्धा ही कारवाई होणं किंवा तिथून बगळे यांचा चार्ज काढून घेणं अशा प्रकारची मागणी आम्ही पोलीस अधीक्षकांकडे केलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।